महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात नवी मुंबईमध्ये महाराष्ट्र महिला हिंसा मुक्ती परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेसाठी नागपूर, गडचिरोली, सांगली, कोल्हापूर, पुण्यातून अनेक संस्था आणि सदस्य महिलांनी भाग घेतला. महिलांचे हक्क, महिलांसाठीचे कायदे, त्यांच्यासाठीच्या योजना याची माहिती या परिषदेत देण्यात आली. महिला आंदोलन का इतना सशक्त इतिहास है हमारे महाराष्ट्र में और हिंदुस्तान में. मुझे लगता है कि हम हार नहीं मानने वाले, हम बिल्कुल आगे बढ़ेंगे. हमारे सामने ये आंकड़े भी हैं, हमारे सामने पूरे समाज का चित्र भी है. दोनों को जोड़ते हुए हम नई तरह से, नई रणनीतियों के साथ, नए उपायों के साथ आगे बढ़ते चले जाएंगे. पुरुष प्रधान संस्कृति जी पितृ सत्ता है त्याला म्हणजे विरोध करणं म्हणजे बहुत मोठे आमच्यासाठी आव्हान आहे. पण हे जे परिषद आहे, आमचं जे संघटना आहे, आंदोलन आहे, ते आत्ता जे सुरुवात केले ते पुढील आमच्या जे भविष्यात येणारे जे युवा युवती आहे त्यांच्यासाठी फायद्याचं होईल म्हणून हे संघर्ष करणे अति गरजेचं आहे. स्त्री संघटना हे सगळं काम करू शकतील असं नाही, म्हणून वस्ती पातळीवरती जागृती करणं आणि एकूणच हिंसाचाराला प्रतिबंध करण्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचं काम करणं हे आमचं उद्दिष्ट आहे.